नमस्कार, आपण आलोत आता मराठवाड्यातील स्वयंसेवक इथं हजर आहेत. तिथं गावकऱ्यांसोबत नाश्ता करते. तर दोन शब्द बोलतील ते तुम्हाला. कसं काय नियोजन आहे आरक्षणाचं? काय नियोजन, रात्री आम्ही पार्किंगला झोपलो. हा, तिथून बारा बाबळी. बरं, झोपण्याची कसं काय सुविधा आहे तुमची? सुविधा काय, आम्ही रस्त्यावर झोपू शकतो. आमचं काय नाही, थंडे बिंडे कपडे आणले आहेत ते कपडे काढून झोपू शकतो. हा, आम्हाला का नाही, आम्ही ओरिजिनल छत्रपती. हा, आणि गर्जवंत मराठी आहेत आम्ही. हा, आम्हाला काय भीती नाही. कसे कपडे आहेत ते काढून फेकतो. आम्ही मुंबईला गेलो. पण मुंबईमध्ये घुसणार तुम्ही? घुसणार. आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. किती दिवस लागू? सरकारला काय सांगता तुम्ही? सरकारला काय सांगायचं? सरकारने 7 महिने झालं खिळविले. तसं तर 40 वर्ष झालं हे सरकार गेलं की ते येत आहे, ते गेलं की हे येत आहे. हे खेळूच चाललेत मराठ्यांना. हा, राजकीय वापर करून घ्यायला लागलेत. मोठमोठाले घराणे झाले. चप्पर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांना हटणार नाही अशी संपत्ती मराठ्याच्यावर कमविली. सर्टिफिकेट आहेत ओबीसीचे. हा, आणि आम्ही त्यांनाच मराठी मराठी म्हणून आजपर्यंत चलत होतो. बरोबर आहे म्हणणं काका तुमचं. कुठं ओप दिला ना आमचा, त्यांनी नुसते झेंडे उचलायला लावलो. हा, आम्ही आता कोणाचं ऐकत नाही. हा, आता फक्त जरंगे पाटील जे सांगतील ते आम्ही ऐकणार. हा, ते म्हणले उघड झोपा की उघड झोपणार. बरोबर आहे. ते म्हणले उपाशी झोपा तर उपाशी झोपणार. हा, आणि उद्याच्याला आजच नाही, आरक्षण भेटल्यावर बी ते जे सांगतील तेच आम्ही ऐकणार. आम्हाला आता आमचे पहिले दैवत होते छत्रपती शिवाजी महाराजांनी, नंतर शंभूराजे. हा, त्याच्यानंतर आम्हाला 450 वर्षांनंतर हे आम्हाला जरंगे पाटील हे आमचं दैवत लाभलेलं आहे. हा, त्यांनी त्यांच्या पूर्ण परपंचावर पाणी ओतून ते समाजासाठी उभा राहिलेले आहेत. रात्रंदिवस ते घरी सुद्धा अजून गेलेले नाहीत, 7 महिने झालं. त्याच्यामुळं आता बी आरक्षण भेट आरक्षण तर द्यावंच लागलं सरकारला. आरक्षण तर द्यावंच लागलं शासनाला. त्याच्याशिवाय आता आमची महागार नाही. आरक्षण भेटल्याच्या नंतर बी जे आदेश देतील ते आम्ही पाळीत राहणार राहिलेल्या अख्ख्या आयुष्यात. धन्यवाद काका. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.